रखना Okay, shall we start? हॅलो, आवाज येतोय? Yes, ma'am. शॅल वी स्टार्ट? Oh, ma'am. स्क्रीन दिसते तुम्हाला? Yes, ma'am. Yes, ma'am. ठीक आहे. सो व्हॉट वी हॅव लर्न की द सपरेशन इज ओनली बिकॉज ऑफ द पॅलिएशन. हा पॅलिएशन कसं होतं तर लार्ज आणि फिजिओलॉजिकल डोजेसमुळे पॅलिएशन होतं. व्हॉट हॅपन इन द पॅलिएशन की जे स्टेट ऑफ इक्विलिब्रियम आहे और द हेल्थ जे आहे it is not proper, it is get inhibited, the normal functioning of the body is not there, and this may leads to the separation of function of the vital force आणि त्यामुळे काय होतं डिसीज होतो and that disease is manifested in the form of symptoms and the irregular functions of our body. When you are taking the larger physiological dose, जेव्हा मॉर्बिफिक नॉक्शियस एजंट्स हे जे काही कंडिशन्स त्यांनी दिलेले आहेत तर ह्या कंडिशनमुळे काय होतं की जे हेल्थ आहे इट विल गेट डिस्टर्ब अँड दिस मे लीड्स टू द डिसीज. So in that disease, when the person is taking the large doses of physiological medicines, so they will, how they are acting, they are inhibiting the normal function of the vital force आणि त्यामुळे तिथे काय होतं पॅलिएशन होतं म्हणजे टेम्पररी रिलीफ ऑफ द पेशंट. बिकॉज ऑफ दॅट टेम्पररी रिलीफ वारंवार वारंवार जर ते होत गेलं सो दिस मे लीड्स टू द सपरेशन. सो हे जे काही एक्झाम्पल त्यांनी इथे दिलेले आहे दॅट इज अ एक्झाम्पल ऑफ ओपियम किंवा एक्झाम्पल ऑफ पर्गेटिव्ज दॅट वी हॅव सीन. सो ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द पॅलिएटिव्ह ड्रग्स और वी कॅन कॉल्ड इट की हे पॅलिएशन झालेलं असतं तिथे आणि त्या पॅलिएशनमध्ये काय होतं की व्हायटल फोर्स जो आहे त्याचं जे फंक्शन आहे ते डिस्टर्ब होतं आणि सतत सतत जर ते डिस्टर्ब होत गेलं तर काय होईल दिस मे लीड्स टू द एंटायरली डिफरंट ग्रुप ऑफ सिम्टम्स आणि त्याचं सिग्निफिकन्स कसं असतं तर क्रॉनिक होऊन जातं ते. सो हिअर वी हॅव सीन द डिफरंट एक्झाम्पल्स जे हॅनिमनने दिले होते तेच परत यांनी रॉबर्टनी परत त्याचं आपल्याला रिपिटेशन दिलेलं आहे की कॉफीनी काय होतं मग ह्याचं काय झालं. सो व्हॉट इज द अल्टिमेट रिझल्ट दॅट इज द सपरेशन. कळलं इतकं? Oh, ma'am. Yes. सपोज फ्लो चार्ट काढायचा असेल तर कसा काढाल? पहिले हेल्थ की नॉर्मल फंक्शनिंग ऑफ अवर बॉडी, हार्मनी मेंटेन राहते, व्हायटल फोर्स इज वर्किंग प्रॉपरली. आणि मग पॅलिएशन आणि सपरेशनचा काढायचा असेल फ्लो चार्ट तर कसा काढू शकतो आपण?
की मॉर्बिफिक नॉक्शियस एजंट और एनी इन्फ्लुएन्स, याच्या रॉबर्टच्या भाषेत इन्फ्लुएन्स, द इन्फ्लुएन्सेसचे पण त्यांनी इथे एक्झाम्पल्स दिले आहेत आपल्याला. तर इन्फ्लुएन्सेस कोणते कोणते राहील तिथे, तर शॉक, फिअर, फ्राईट, अनसॅटिस्फॅक्शन किंवा एनी लॉस किंवा बिझनेस ॲप्रिहेन्शन, डिसअपॉइंटमेंट, फटीक. सो दीज आर ऑल द इन्फ्लुएन्सेस, त्यांनी नॉक्शियस एजंटला इन्फ्लुएन्स म्हटलं. So because of all these influences, they are acting on our body mentally as well as physically. It will leads to the hampering or the inhibition of the work of the vital energy or the vital force. मग त्यामुळे काय होतं, this will show the symptoms or the irregular functions of our body. आणि वेन मग आता सिम्पटम्स आले तर पेशंट काय करतो, ही विल टेक, त्याच्या खाली ॲरो देऊन काय लिहू शकता, ही विल टेक द लार्ज डोज ऑफ फिजिओलॉजिकल मेडिसिन. अँड बिकॉज ऑफ दॅट जे व्हायटल फंक्शनिंग आहे किंवा जे काही फंक्शन्स आहेत बॉडीचे, तर ते क्युअर होत नाही. तर तिथे काय होतात, ते फक्त पॅलिएट होतात फॉर द टेम्पररी रिलीफ. Primary action as well as in the secondary action, the patient will not get the relief, only there is a temporary permanent relief तिथे होत नाही, that is a temporary relief of the patient. And when this happen again and again, this will follow the suppression. सो एक्झाम्पल देताना त्यांनी कोणतं एक्झाम्पल दिलं आहे, तर ड्रग म्हणजे पहिले हेल्दी होता पेशंट, काहीतरी इन्फ्लुएन्स त्याच्यावर ॲक्ट झाला, द पेशंट नाऊ बिकेम्स हॅव्हिंग, नाऊ द पेशंट इज हॅव्हिंग डायरिया, त्याला सिम्पटम्स आले, जसं तुम्ही फ्लो चार्ट करणार आहे तर तिथे तुम्ही हे लिहू शकता. इन्फ्लुएन्स मे बी ओव्हर इटिंग किंवा बाहेरचं काहीतरी खाल्लं असेल, मग तिथे फंक्शन डिस्टर्ब झालं, तर तिथे साईन्स अँड सिम्पटम्स कोणते आले, तर डायरिया. मग त्यांनी फिजिओलॉजिकल डोसेस घेतले, कशाचं घेतलं, पर्गेटिव्हचं मेडिसिन तुम्ही तिथे लिहू शकता. व्हॉट हॅपन इन द प्रायमरी ॲक्शन, पेशंट विल हॅव द कॉन्स्टिपेशन, त्याला लूज नाही राहिली ती मोशन. बट इन द सेकंडरी ॲक्शनमध्ये काय झालं, दिस कॉन्स्टिपेशन परत आलं, either there is a aggravation of the previous symptom or this may leads to the complication. So that is in the secondary action. So प्रायमरी ॲक्शनचं जे पॅलिएशन सारखं त्याला होत राहिलं, तर काय होईल, सेकंडरी ॲक्शनमध्ये त्याचे कॉम्प्लिकेशन्स वाढत जातील आणि मग धिस मे लीड्स टू द सप्रेशन. कळालं? फ्लोर चार्ट समजा काढायचा असेल तर कसा काढू शकतो? Yes, ma'am. कळला इतकं? व्हॉट इज द आयडिया बिहाइंड द सप्रेशन और हाऊ द सप्रेशन इज प्रोड्यूस बाय द ॲलोपॅथिक मेडिसिन्स? Yes, ma'am. कळलाय सगळ्यांना? Oh, अंडरस्टूड? ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. एनी क्वेरी, एनी डाऊट इन दिस? No, ma'am. No, ma'am. काही विचारायचं आहे कोणाला? No. ठीक आहे. सो टुमॉरो अगेन वी विल मीट विथ द सप्रेशन. 2-3 दिवस मी कॉलेजला गेले होते, परीक्षा होती, त्यामुळे लेक्चर नाही झालं आपलं. आता आपलं काय फक्त फिलॉसॉफीच उरलेली आहे. आणि दुसरी गोष्ट की तुमच्यापैकीच कोणी स्टुडंट्स मला SMS करतात आहे की मॅडम केसेसचं काय करायचं? तर तुम्ही काय करताय जर्नलचं? लिहिताय का तुम्ही जर्नल्स ऑर्गॅनांचे? मॅम घेतलंच नाही अजून मी जर्नल. नो मैम, नहीं लिखे अभी तक. नहीं लिखे. लिया है क्या लेकिन कॉलेज से? हाँ मैम, ले लिए. हो मॅम, घेतले. अच्छा. मग तुम्ही काय ठरवलंय? तुम्ही कॉन्टॅक्ट केला का आसरे मॅडमला किंवा शिंदे मॅडमनी काही सांगितलं का? नो मैम. नाही मॅम. बर. मग आता मी आता जेव्हा कॉलेजला गेले होते तेव्हा